इथे बघा आपल्याकडे ही आता सुरमई थाली सर्व झाली आहे. सुरमईची साईज बघा पूर्ण मोठी आहे. आम्हाला तर भरपूर छान वाटलं. इथे पण असं मस्त वाटतं. हा इकडे डायरेक्ट कॅश काउंटरमध्ये पैसे द्यायचे काय करणार. बघा तुम्ही इकडे आला तर बघा इकडे त्यांनी लिहिलं पण आहे बघा, क्रॅब लॉलीपॉप, फिश फिंगर्स हे सर्व अवेलेबल आहे. अभी ये क्या बनाइए, वेज है ना? हाँ वेज मौलीपुरम है ये ओपन. सर्वांना नमस्ते. आणि तुम्ही आता विचार कराल की आम्ही कुठे आलो आहे. आम्ही टायटल जसा दिला आहे की आम्ही केरला थीम रेस्टॉरंटमध्ये जातो आहे जेवण्यासाठी. तर इथे आम्ही आलो आहे. तर रेस्टॉरंटचं नाव बघा इकडे काय, महाबॅली. आता या मॅडम पण तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये आलेलात बरोबर, आणि तुम्ही आम्हाला त्यावेळी इन्व्हिटेशन पण दिलं होतं की एकदा आमच्या रेस्टॉरंटमध्ये या. तर हा ह्यांचंच रेस्टॉरंट आहे. आणि तुमच्या मुलाचं नाव सांगा. तुमचं हां, आणि तुमच्या रेस्टॉरंटचं नाव सांगा. माझ्या रेस्टॉरंटचं नाव आहे महाबली. आणि हे आपलं रेस्टॉरंट कुठे आहे? हे आमचं रेस्टॉरंट आहे मैत्री वाटिका, नेक्स्ट टू रिलायन्स मार्केट, पारसिक नगर, खारेगाव, कळव्या वेस्टला. आणि केरला म्हणजे इकडची तुम्हाला थीम दाखवायची असते बघा. रेस्टॉरंट आपण भरपूर व्हिजिट करतो, पण आपण असं शोधतो की तिकडे थीम असली पाहिजे. तर पार्टी तुम्हाला दिसतातच आहेत. आता ढोल वाजवलं की नाचायला पण लागतील ते. इथे बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम काहीतरी वेगळं. हे कसं वाटतंय? मस्त ना. आणि तसंच जर तेव्हा तू जर एंट्री करशील बघा, ही एंट्री आपल्या रेस्टॉरंटची बरोबर. एंट्री तिकडनं एंट्री कर बघ, तुला काय कसं कसं दिसतंय सर्व. हां, आता जेव्हा एंट्री करशील त्या समोर तुला काय दिसतं इकडे वेगळं? मच्छी म्हणजे सी फूड लवर्स बघा इकडे. मोठे पापलेट ठेवले, छोटे पापलेट. इथूनच घेऊन जायचं का तळून देणार? अरे वा. आणि तंदूर पण भेटेल यामध्ये. हाफ तुम्ही जर मोठं फिश घेतलं ना यामध्ये तुम्हाला हाफ तंदूर, हाफ ग्रेव्ही आयटम भेटेल. हाफ पण देऊ शकतो. ओके. हा पूर्ण पॉलिचेट्टू फिशमध्ये पण जातो. फुल तंदूर पण होतं याचा. ओके. जसं तुम्ही ऑर्डर कराल त्यावर. आणि हे आपलं एंट्रन्स बरोबर. चला, हा तुमचं फुल्ली AC रेस्टॉरंट आहे. फुल्ली AC रेस्टॉरंट आहे. इथे खाली एक कपल सिटिंग, 4 पीपल्स आरामशीर. इकडे आपली फॅमिली बसू शकते बरोबर. 4 जण. आणि इथे कपल्ससाठी कपल सिटिंग आहे. हां म्हणजे दोन्ही साईडला असं. हां बरोबर. आणि आपली अशी कॅपॅसिटी किती आहे? टोटल आपली इनसाइड कॅपॅसिटी 40 आहे आणि आउटसाइड कॅपॅसिटी 22 आहे. आणि इकडे आपल्याला कोणकोणते प्रकार खायला मिळतील केरला? मला इथे केरलाईट फूड आहे. स्पेशल थीम आमची केरलाईट आहे. मला केरलाईट जेवण भेटेल इथे स्पेशली. आणि आमच्याकडे मालवणी पण सर्व करतो आम्ही आणि गोवन पण सर्व. ओके. म्हणजे जसं गेस्ट म्हणजे कस्टमर मागतील तसं तुम्ही देऊ शकता. ओके. चला आता मला तुम्ही पूर्ण टूर द्या. म्हणजे ही एक सिटिंग आहे. ओके. आणि अजून कुठे कुठे आहे तुमचं? अजून वरती पण फॅमिली सिटिंग आहे. आणि एकदम प्रोफेशनली त्यांनी सर्व बनवलं आहे. ये आपण एवढं लांबून आलं तर बघितलंच पाहिजे ना आपण. तुमच्या रेस्टॉरंटमध्ये असं वाटतं 5 स्टार हॉटेलमध्ये आलो आहे. आता मी वरती येतोय आणि वरती जेव्हा आपण चढतोय ना, तुम्हाला हे बाजूला जे पेंटिंग्स माझ्या पाठी तुम्हाला दिसतात बघा. ही पेंटिंग हँड ड्रॉन आहे का सर्व? ही हँड ड्रॉन पेंटिंग आहे पूर्ण. आणि हे आपलं हे पण व्यवस्थित लावलं आहे. हे आपलं हाती आहे. हा मी केरलावरून. जेवढं सुंदर खाली आहे तेवढं सुंदर वरती पण आहे बघण्यासारखं. आणि बघा काय काय सर कथकली नालन आहे. ह्याची पण पेंटिंग आम्ही केली इकडे. वा वा. म्हणजे जेवढं आपण केरला थीम देऊ शकलो तेवढं तुम्ही सर्व दिलेलं तिथे. आणि तेवढंच आपलं इथे पण बघा वेगवेगळी सिटिंग आहे. इथे कपल सिटिंग आहे. इथे पण 4 जण बसू शकतात. आणि जी खाली सिटिंग आहे ती सेम ना? सेम. असं काही वेगळं नाही ना? वेगळं म्हणजे जसं बघायला गेलं तर समजा इथे 10 जण तुम्ही मोठी फॅमिली असेल तर इथे 10 जण तुम्ही बसू. आणि इथे रिझर्वचा बोर्ड ठेवला आहे म्हणजे आपण रिझर्व करून ठेवू शकतो. तुम्ही रिझर्व पण ठेवू शकता. हे पण एक छान वाटतंय की आपण असं बसलो आहे आणि आपल्या समोर तुम्ही फिश टँक पण ठेवलाय. आणि हे पण आपलं फुल्ली AC आहे. फुल्ली AC आहे. म्हणजे वरती खाली पूर्ण AC एअर कंडिशन आहे. सेपरेट आम्ही फॅमिलीसाठी डायनिंग साठी एक प्लेस ठेवली आहे. इथे पण तुम्ही 12 जण आरामशीर बसू शकतात. वा वा वा. पर सेपरेट पर पार्टीसाठी. आणि बघा आम्ही वरती आलोय तर आम्हाला पण एकदम कम्फर्टेबल वॉकिंग वाटते. असं नाही वाटतं की आम्ही वरती आलोय अरे कसं तरी वाटतंय. आणि हॉटेल रेस्टॉरंट्समध्ये ना असे वॉर्म लाईट्सच पाहिजे. तर ते कसं आपल्याला रिलॅक्स पण वाटतं आणि खायला पण काहीतरी वेगळं छान वाटतं. मग हे बघा. आणि ह्यांनी वॉलचे पण घेतलेत ना, हे सुंदर आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ते माडं दाखवायचा प्रयत्न केला जे केरलामध्ये असतं बरोबर ना. एकदम छान एकदम मस्त. बाकीचं तुमचं इकडे. आणि हे पण एअर कंडिशन्ड आहे. आम्हाला तर भरपूर छान वाटलं. इथे पण असं मस्त वाटतं.
हा इकडे डायरेक्ट कॅश काउंटरमध्ये पैसे द्यायचे काय इकडे हे वरती असं छान बनवलं. बघा तुम्ही इकडे आला तर बघा इकडे त्यांनी लिहिलं पण आहे बघा क्रॅब लॉलीपॉप फिश फिंगर्स हे सर्व अवेलेबल आहे. हो हे सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि तुम्ही आपलं रिझर्वेशन पण करू शकता. Reservations पण करू शकता. या रेस्टॉरंटला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचं? तुम्ही आम्हाला आमच्या हॉटेलच्या नंबरवर पण कॉल करू शकता. हॉटेलचा नंबर आहे 88790100. परत रिपीट करा. 8879970100. ओके ठीक आहे. हे आपलं झालं वरचं सर्व अरेंजमेंट बरोबर. इथे किती बसू शकतात वरती? इथे वरती टोटल कॅपॅसिटी सिटिंग आहे अराउंड 22 जण बसू शकतात. म्हणजे समजा आता मी आलो आणि मी बोललो माझे 20 मित्रमैत्रिणी आहेत तर मला वरचं द्या तर तुम्ही देऊ शकता? येस तुम्हाला हा वरचा एरिया टोटली तुम्ही इथे 20 ते 22 जण एक लाईन मध्ये आम्ही बसून देऊ. म्हणजे आमची सेपरेट फॅमिली वरती राहिली. हो इथे आम्ही बरोबर बर्थडे पार्टीज पण करतो. तुम्हाला अॅनिव्हर्सरी हवं असेल किंवा कॅन्डल लाईट डिनर हवं असेल ते सर्व पण आपण आम्ही करू शकतो. arrange करतो. रेस्टॉरंटमध्ये आलो आपण, तुम्हाला सर्व दाखवलं, सिटिंग दाखवली, तुम्हाला ॲम्बियन्स दाखवलं. आता सर्वात इम्पॉर्टंट जर रेस्टॉरंटमध्ये काय असतं तर किचन किचन असतं. असतो. किचनमध्ये काय बनतं आहे, किचन कसं ठेवलं आहे त्यांनी, सर्वात इम्पॉर्टंट जास्त ना. रेस्टॉरंट तर बघतातच पण व्ह्युअर्स त्या बघतात ते किचन कसं दिसतं ते आम्हाला दाखवा. बरोबर. तर आपण त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला किचन दाखवा. चला आपण किचन बघूया. आणि हे जे सोबतीला फिरतात ते यांचे मॅनेजर आहेत, भरपूर ॲक्टिव्ह आहेत. ये ग्रेवी कौन सा है? घी रोस्ट का ग्रेवी. और इसके लिए ये चिकन लेग पीस है और तंदूरी में पकते हैं, रोस्ट होते हैं, रोस्ट होने के बाद ग्रेवी में स्टार्टर आइटम. तंदूरी बनाया पहले, तंदूरी किया उसको. हाँ डालो. अभी ये क्या कर रहा है? ये बोली चट्टू के लिए. क्या? बोली चट्टू के लिए. बस अभी अभी राइस है. साइड ज़्यादा साइड दो बातें. खाली तो राइस राइस मोटा पीस है उसको हाँ. आधा स्टार्टर में भी दे सकते हैं, आधा ग्रेवी में भी करते हैं. सपोज दो ये आपलं कोणता मासा आहे? ये रावस है, ये बड़ा पापलेट है, ये छोटा पापलेट. बेबी पापलेट है, सुरमई. ये सुरमई है. हाँ. अरे वाह. ये क्या है अभी? लॉलीपॉप है. तंदूर आइटम इधर बन रहा है क्या? हाँ, ये तंदूर का सेपरेट बना है. अरे वाह. हाँ. ये सेक्शन ही अलग है पूरा हाँ, ये ये. टोटल सेक्शन है. अभी पलटी मारेगा. इसका नाम बताओ क्या है? पूरी चट्टू. अवली चट्टू. आता पापलेट मासा आहे ना पण? हाँ. ये बेल आइकन को भी दबाया. आता हे असं याने पॅक केलं पूर्ण. अभी
इधर ये क्या कर रहे हो आप? फ्राई स्क्विड फ्राई हो रहा है। हाँ, अभी जो आपने पैक किया वो किया है इधर फ्राई हो रहा है। और ये सुरमई पीस आता हे जे सर्व होतं ह्याचे नावं सांगा मला. तंदूर लॉलीपॉप, हे तंदूर लॉलीपॉप. ओके. आता हे पापलेट पोलीचे. आता आपण बघूया फक्त सर्व कसे करतात बघ. त्यांची पद्धत बघ कशी आहे व्यवस्थित एकदम. असं बघूनच वाटतं ना टिपिकल त्यांची स्टाईल ती वेगळीच एकदम. जेवढं जेवण बनवणं इम्पॉर्टंट आहे तेवढं सर्विंग इम्पॉर्टंट आहे. ती कटिंग पण व्यवस्थित करतोय. माणसाचं जेवायच्या अगोदर बघून पोट भरेल. तू पण हिरोच कपडे घालून आली. इकडे हे लॉलीपॉप तंदूर त्यांनी बनवून दिलेत बघ आपल्याला. नॉनव्हेज लवर असतील ना तर पहिले बघूनच इकडे तोंडाला पाणी सुटेल त्यांच्या. इकडे बघ आपलं तंदुरी त्यांनी दिले आपल्याला बनवून. तंदुरी म्हणजे लगेच समजतं आपल्याला की तंदुरी आपण खाल्ली आहे बघ. एकदम सुंदर एकदम सुंदर. असं नाही की आपले सबस्क्रायबर आहे म्हणून, पण चव एकदम चांगली आहे. एकदम छान शिजले. त्यासोबत आता हे त्यांचं पापलेट बघूया आपण. मसाले पण एकदम छान आणि पापलेट पण एकदम व्यवस्थित शिजले. खायला बसलं ना तर ते मसाला पण खायला वाटते परत परत. त्यामुळे ते एकदम छान. आपण भरपूर हॉटेल रिकमेंड करतो, पण तुम्ही एकदा या रेस्टॉरंटला, इथे या. इकडचं ॲम्बियन्स बघा, इकडचं जे जेवण आहे, बनवण्याची पद्धत बघा, सर्विंग स्टाईल बघा, भरपूर आवडेल तुम्हाला. एकदम सुंदर आणि एकदम छान. आता इथे आपल्याला ह्यांनी नीर डोसा दिला आहे. हे बनवायची पद्धत पण मी दाखवली मम्मी. पहिलं त्यांनी टाकलं, मग त्यांनी उलटं त्याच्यावरती केलं, मग वेगळं सर्व केलं आणि एकदम व्यवस्थित पातळ आहे बघ. हे असं करणं आपल्याला पण माहिती किती कठीण आहे ते, बरोबर ना. चला आपण हे नीर डोसा घेतले आपण जरासं. या मसाल्याबरोबर आपण खाऊया. वाव एकदम छान. बघा असं नाही की जेवलंच पाहिजे, काहीतरी व्हरायटी बोलतो ना आपण. आपल्याला व्हरायटी खायची असते, नेहमी वेगळं खायचं असतं. केरळला जायला महाग पडेल, बरोबर ना. त्यापेक्षा आपण इथे यायचं. एकदम त्यांच्याकडे केरला स्टाईल पण आहे, त्यांना गोवन स्टाईल पण आहे, त्यांच्याकडे मालवणी स्टाईल पण आहे. म्हणजे जसं तुम्हाला आवडेल. पण थीम जसं त्यांनी सांगितलं की केरला थीमड आहे, तर मला पण बघायला वाटलं केरला थीम म्हणजे काय, कसं जेवण असेल. जेवण असं नाही की वेगळ्या स्टेटचं, आपण महाराष्ट्रीयन आहे, आपल्याला असं वाटेल की आपण केरळाचं खाऊ शकतो की नाही. पण चव एकदम चांगली, एकदम चांगली आहे. आता इथे आपली ही मला वाटतं पापलेट आली आहे, बरोबर. ये पापलेट है, आणि सुरमई का साईज, सुरमईची साईज बघा केवढी मोठी आहे. आणि हे सर्व व्हरायटी तुमच्याकडे असतात. ये सुपर है. ये गोल करी है, ये पीस करी है. वेज मलीपुरम. वेज मल्लीपुरम. इसमें भाजी कौन सा डाला है वो? ब्रोकली, जुगनी, कुकचा, ये सब इंग्लिश वेजिटेबल रहते हैं. अलग अलग है सारे. बेबी कॉर्न रहता है. ये केरला मसाला. मी तुम्हाला एक आयडियल इकडे सुरमई थाली कशी बनली आहे ती दाखवली बघा. सुरमईची साईज पण बघा. आणि बाकी आपली सोलकढी पण एकदम पूर्ण ग्लासभर दिली आहे. आणि इकडे पापलेट थाली पण एकदम छान आहे, त्याची कोटिंग पण एकदम छान आहे. आणि असं वाटतं की आपण कुठेतरी केरळामध्ये खातो. अभी ये क्या बना, ये वेज है ना? हाँ, वेज मलीपुरम है ये ओपन. हाँ मम्मी खाऊन बघते जरा. ये वेज इसमें भी डालो, देखो इसमें भी डालो 1 चम्मच.
बस बस. आता हे आयटम बघ मी काय बनवलं माहिती का त्यांनी सर्व त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकल्या त्याच्यात आणि हे व्हेज आहे व्हेज. तू आता खाऊन बघते तुझं व्हेज. इसके साथ में खाओ. हां ते आपण बरोबर. वेज मल्लीपुरम. माणसांना कशी व्हरायटी पाहिजे असते ना रोज तेच बघून बघून पण कंटाळा आला असतो. इकडे बघा वेगळं बघायला पण मिळेल आणि वेगळं खायला पण मिळेल तुला. हा ना कड्यामध्ये बनवलं आहे बघा. हे आपण जेव्हा आम्ही खोललं आहे म्हणजे हा व्यवस्थित आहे एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण जाड नाही आणि माणूस ना आवडीने खायला. व्हरायटी खायची असेल व्हरायटी टेस्ट करायची असेल तर व्हिजिट नक्कीच केलं पाहिजे इकडे बरोबर ना. नक्कीच यायला पाहिजे. माझ्या लेफ्ट हँड साईडला नॉनव्हेज आहे राईट हँड साईडला व्हेज आहे. मी स्पेशली नॉनव्हेज लवर आहे जास्त. पण आता हे बघ ह्यांनी जी भाजी बनवून दिली आहे आणि आपण पण दिलं आहे तर मी आता कम्पॅरिझन नाही करू शकत. मला हे पण खायला वाटतं आहे आणि मला हे सुद्धा खायला वाटतं. ह्याच्यात त्यांनी पनीर ब्रॉकली भरपूर इतर भाज्या टाकलेल्या आहेत आणि चव विचारांना एकदम सुंदर आहे. एकदा येऊन बघितल्याशिवाय समजणारच नाही. एकदम सुंदर आहे एकदम मस्त. इकडे बघा आता परत त्यांनी आपल्या समोर एक वेगळी व्हरायटी आहे मलबार पराठा. मग मी उचल जरा तो. आता हे कर त्याला. अर्धा तुला घे आणि अर्धा आम्ही घेऊ बस. आता भाई घ्या तुम्हाला खायला घ्या ते. हे बघा ही आपली भाजीसुद्धा आहे. तुम्ही ह्याच्यातली भाजी तुला अजून घे. भाजी घ्या पाहिजे त्याच्यातली आणि खाऊन दाखव कसं वाटतंय. असं वेगवेगळं खायला वाटलं का म्हणजे वाटलं ना आपण इकडे वेगवेगळं खाल्लं. मस्त एकदम छान. बाय खा. त्याचे लेयर्स किती निघतात हे बघते. हे बघा हे जे आपण मलबार पराठा घेतले ना मेन बघा हे जे लेयर्स किती निघतात हे बघा भरपूर निघाले. मोठी असते नाही का. हां तशी झाली ती. आवडला. मस्त एकदम छान. काहीतरी वेगळं असं रेग्युलरमध्ये नाही आहे हे. काहीतरी वेगळं जर ट्राय करायचं असेल तुम्हाला तर इकडे आलंच पाहिजे. एकदम छान. म्हणजे प्रत्येक डिश आपण आता किंवा इथे येऊन पण तुम्ही म्हणालात ना की आम्हाला काहीतरी वेगवेगळं द्या ते स्वतःहून पण तुम्हाला एकदम वेगवेगळं सर्व करतील. एकदम छान. इथे बघा आपल्याकडे ही आता सुरमई थाली सर्व झाली आहे. सुरमईची साईज बघा पूर्ण मोठी आहे. आता ही थाली कितीला पडते आपल्याला. 469. आपण जे स्टार्टर खाल्लं ते कितीला पडतो. 429. आणि आपल्याला ही भाजी घ्यायची असेल तर मल्लीपुरम 350. आणि आपल्याला समजा असा पराठा अजून एक्स्ट्रा पाहिजे असेल तर 55. आणि आता ह्या थालीमध्ये काय काय मला जरा सांगा. ही सुरमई पीस. ये सुरमई तवा फ्राई है. सोलकढी है. ये शीरा है. अच्छा गोडमध्ये शिरा दिला. हो. ये सुखट है. ये गोवन करी है. गोवन करी. ये फिश करी है. पापड़ है. स्टीम राईस है. हे नीर डोसा जे आपण अगोदर खाल्ला होता तसं. म्हणजे थालीमध्ये एवढे आयटम्स येतात. आणि आपल्याकडे सुरमई थाली आहे पापलेट थाली आहे आणि सुरमई थाली आहे पापलेट थाली आहे चिकन थाली आहे मटन थाली आहे क्रॅब थाली आहे प्रॉन्स थाली आहे. तिकडे बघा आपली ही सुरमई थाली. माणसाला ना सुरमई बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि ही एवढी मोठी आहे ना मला वाटतं ही माझ्यासाठी सफिशियंट आहे व्यवस्थित. तर एक सुरमईचा पीस. आता इकडे भाईसाठी एक प्लेट आपण घेऊया बघा. ही प्लेट घेतली आहे. भाई मला तुम्ही सुरमई टेस्ट करून दाखवा. त्यासोबत मी पण टेस्ट करते बघा. मग तेवढी मोठी आहे बघा. दिसली का एकदम छान. भाई जरा टेस्ट करून दाखवा बघा. तर ही सुरमई बघा मी पण टेस्ट करतो. एकदम छान. मेन म्हणजे एवढे मोठे पीस देणं आपल्याला पण माहिती किती कठीण असतं. सर्वांना एवढे मोठे पीस देऊ नाही शकत आपण. पण छान शिजली पण एकदम व्यवस्थित आहे. आणि आपलं वाटतं की आपण कुठेतरी एका वेगळ्या ठिकाणी येऊन खातो. मुंबईमध्ये बसून आपण एक केरळाचं फील घेऊ शकतो इकडे खाऊन. ही जी बनवायची पद्धत आहे ती कसली आहे. ती केरलाच आयटम आहे पूर्ण. आणि वाटते व्यवस्थित एकदम. त्यांनी सर्व पण एकदम आपल्या हिरव्या पानातच केली. आता हे सोलकढी आपण घेऊन बघूया. ही पण त्यांचीच पद्धत आहे. ही म्हणजे बोलतात ना कोकणातली वेगळी पद्धत आहे ना
ही तशी नाही, पण ही पण जास्त सुंदर आहे, तेवढीच सुंदर आहे पियायला. बघा, जर आपण टेस्ट करायला आलो तर व्यवस्थित टेस्ट केली पाहिजे ना सर्व गोष्टींची. ही त्यांनी मला सांगितली गोवन करी आहे. मी बघ त्याचं मी काय दाखवतो इकडे, करी दाखवत नाही मी इकडे, त्यांची सर्विंग हे दाखवतो आहे, वाट्या कसे व्यवस्थित बघ ना, एकदम शायनी शायनी आहेत. त्यासोबत माझा आवडीचा शिरा पण आहे यांच्याकडे, आणि यांची पद्धत बघायचा शिरा बघूया कसा लागतो. मस्त. पायनॅपल शिरा कसा असतो तसं लागतं. पायनॅपल शिराच आहे. पायनॅपल शिराच आहे ना, नाही मग सुंदर एकदम. आणि प्रत्येक डिशमध्ये आपल्याला काहीतरी वेगवेगळं बोलतात ना, अनुभव आला आहे, वेगवेगळा एक्सपिरियन्स आला आपल्याला इकडे. इकडे मम्मीसाठी बघा आम्ही टेस्टसाठी वेगळा मागवलं आहे, शिरा आणि सोलकढी. सोलकढी पिऊन बघा मी जरा. जरा त्याच्यात गोडवा पण आहे ना एक वेगळा. सोलकढीची ती बस आंबटपणा तर आहेच बरोबर, आणि त्याच्यात जरा गोडवापणा पण वेगळा, वेगळी टेस्ट आहे ती. बघा ही एवढी मोठी सुरमई आहे ना, तुमची मच्छी खायची इच्छा असेल ना ती इकडे पूर्ण होऊन जाईल. म्हणजे त्याच्या पुढे तुम्ही काय मागवणार नाही. बघा ते अजून मी संपवतच आहे ती, आणि एकदम चविष्ट लागते. प्रत्येक प्रकार ह्यांचा बघा, मी काहीच इवन चटणी पण ह्यांची फेकायला नाही दिली. असं नाही की आपल्याला वाचवायचं आहे म्हणून खातोय, नाही मला आवडते म्हणून मी खातो इथे. आणि त्यासोबत इथे भात, भाईचं पण पोट फुल झालं बघा, हात बीत धुवून बसले आता इथे. मला एक प्रश्न आहे, तुमच्याकडे आता तुमचे स्टाफ किती आहेत? टोटल माझ्याकडे 15 स्टाफ आहेत. 10 माझे स्टाफ आहेत ते कुकिंगवाले आहेत, आणि 5 स्टाफ माझे सर्व्हिसवाले. रेस्टॉरंटचं नाव महाबॅली राईट? हो. कलव्याला आपलं रेस्टॉरंट आहे. येस. जर इथे आपले व्ह्युअर्स येतात आहेत तर इथे काय खावं, असं स्पेशल काय आहे इकडे? मी रेकमेंड करेल, आमच्या इकडची सगळ्यात स्पेशल डिश आहे पोली चेत्तू फिश. एका केळीच्या पानात वाफवलेलं, एकदम स्टीम्ड, आणि तुम्हाला मसालेदार फ्लेवरमध्ये भेटणार. जी दुसरी डिश आमची USP आहे इकडे, चिकन घी रोस्ट. चिकन घी रोस्ट जे असतो आपलं ते मसाल्यामध्ये प्रॉपरली घीमध्ये रोस्ट करून तुम्हाला एक तो आयटम भेटला. तो आमच्या इकडचा सगळ्यात फेमस आणि सेलिंग आयटम आहे. समजा आपलं कोण व्हेज डिपार्टमेंटवाले आले, व्हेजमध्ये आमच्याकडे तुम्हाला पनीरमध्ये जसं बघायला गेलं, पनीर टिक्का आहे, किंवा पनीर हैदराबादी टिक्का आहे, किंवा मशरूम घी रोस्ट आहे, असे बरेचसे आयटम आहेत आपल्याकडे. रेस्टॉरंटमध्ये आल्यावर आपण बसल्यावर काय मागवतो? मेन्यू कार्ड. बघा आता इकडे आपल्याला आपले ओनरच घेऊन आले मेन्यू कार्ड. तुम्हाला मी स्पष्ट दाखवते बघा, जे ट्रान्सपरन्सी पूर्ण ठेवणार मी, जसं आहे तसं दाखवतो, चालेल ना? बघा हेच आहे, त्यांच्याकडे हॉट बेवरेजेस आहेत, त्यांच्याकडे ब्रेकफास्ट आहे. तर माझं जे आवडीचं आहे ते शिरा आहे, तर इकडे पायनॅपल शिरा पण आहे. मी पहिलं बघतो माझ्या आवडीचं आहे की नाही याच्यात. ठीक आहे, तर ब्रेकफास्ट दिला आहे त्यांनी, लंच मेन्यू दिला आहे, सर्व मेन कोर्स दिला आहे, व्हेज स्टार्टर नॉनव्हेज स्टार्टर इकडे दिलं आहे त्यांनी, आणि बाकी भरपूर आहेत. म्हणजे मला वाटलं की आता 2-3च पेजेस असतील, भरपूर दिले. इकडे फ्राय आयटम्स दिले आहेत, इकडे प्लॅटर पण दिलं आहे त्यांनी, साऊथ स्टाईल दिलं आहे त्यांनी, सुका दिलं आहे, बिर्याणी पण ठेवली आहे त्यांनी. वा, नॉनव्हेज बिर्याणी व्हेज बिर्याणी दोन्ही, रोटी आयटम्स ठेवले त्यांनी, तंदूर, आणि भरपूर आहे. म्हणजे असं तू बघायला गेलीस की व्हरायटी तुम्ही इथे भरपूर ठेवल्या आहेत बरोबर. आणि ॲज अन ओनर तुम्हाला काय जास्त आवडतं इकडे खायला? माझं सगळ्यात फेवरेट इकडे आहे एक चिकन चेतिनाड आणि मलबार पराठा. तर तुम्ही चिकन चेतिनाड ऑर्डर करताय तर त्यासोबत तुम्ही मलबार पराठा नक्की ट्राय करा. हे कॉम्बिनेशन मस्त, एकदम छान होता. मलबार पराठा जे आपण खाल्लात ते व्यवस्थित, त्याचे लेयर्स किती छान निघालेत ना. छान होते. फॅमिलीसोबत जर तुम्ही आलात तर जेवढा रेस्टॉरंटमध्ये आतमध्ये जेवढं छान वाटायला तेवढं हे बाहेरून पण बघायला छान वाटतंय. बघा आम्ही तर एकदम सोयीस्कर आलो, व्यवस्थित ओला उबेर केली. आपला तुम्हाला हे पण सांगतो, मी इकडचं त्यांनी मला ॲड्रेस पाठवलं होतं, फक्त मी गुगलवरती मी ओला उबेरवरती काय टाकलं, महाबॅली टाकलं, त्यांनी बरोबर तुमचं लोकेशन दिलं. तरी समजा आपल्या व्ह्युअर्सला यायचं झालं तर इझी वेनी जर एक्सप्लेन करा इकडे कसं यायचं. आपल्या इथे कनेक्टिव्हिटी जर तुम्ही पाहायला गेला तर स्टेशनपासून, कळवा स्टेशनपासून तुम्हाला एक 3-2 किलोमीटरवरच आहे. तिथून डायरेक्टली शेअरिंग ऑटोने येऊ शकतात. काय म्हणत आहे शेअरिंग ऑटोवाल्यांना? शेअरिंग ऑटोला तुम्ही सांगायचं की पार्सिक नगर नेक्स्ट टू रिलायन्स मार्केट, मैत्री वाटिका सोसायटी. रिलायन्स मार्केट सांगितलं येऊ शकतात. मार्केट सांगितलं तरी एक्झॅक्टली त्याच्या बाजूलाच आहे. बाजूला आहे. ओके, तर एकदम जर तुम्ही फ्रॉम कळवा नाका येत असेल तर स्ट्रेट फ्रॉम कळवा नाका 3 किलोमीटरवर आहे. आणि जर तुम्ही टुवर्ड्स फ्रॉम घोडबंदर किंवा ठाण्यावरून येत असाल तर माझीवाड्यावरून टुवर्ड्स तुम्ही मुंब्रा बायपास पकडलं तर एक 10 मिनिट्सवर आपलं रेस्टॉरंट आहे. हार्डली 2-3 किलोमीटर. म्हणजे कनेक्टिव्हिटी, ओव्हरऑल कनेक्टिव्हिटी खूप तुम्हाला आहे. हां, आणि रेस्टॉरंटमध्ये आपण आलो आहे बघा, आणि आजूबाजूला स्पेस पण बघा एकदम छान आहे. म्हणजे असं अडचणीत कुठे रेस्टॉरंट वाटत नाही आहे. त्यांचं हा सुद्धा रेस्टॉरंट आहे, आणि तुमच्या पाठी तंदूर सेक्शन पण आहे, आणि
ते थोड्या दिवसांनी इकडे चायनीज पण चालू करणार आहे. तर समजा ज्यांना आतमध्ये आवडतं ते आतमध्ये बसू शकतात, त्यांना वरती डायनिंग पाहिजे तर त्यांनी तसं बसू शकतात, किंवा ज्यांना ओपन पाहिजे असेल ना तर ते तुम्ही ओपनमध्ये पण बसू शकतात. आणि मी त्यांना रिक्वेस्ट केली की जरा लाईट्स लावून दाखवा. बघा उजेडात तुम्हाला काय एवढं लाईट्स व्यवस्थित दिसणार नाही, पण भरपूर छान आहे बघा. त्यांनी एकदम व्यवस्थित प्रकारे सर्व डेकोरेट केलं आहे. आणि त्यासोबतच जेव्हा आतमधले लाईट्स तुम्हाला हे आत्ता छान वाटतं आहे, संध्याकाळचं माझ्या हिशोबाने भरपूर छान वाटत असेल. खूपच तुम्हाला लोक आतमध्ये बसण्यापेक्षा बाहेर प्रेफर करतात. बाहेर बसू शकतो का? वाटेल. हां, आणि एकदम छान वाटतं आहे. तुमचं वेलकम छान, तुम्ही बोलवलं त्यासाठी थँक्यू, आणि खायला घातलं त्यासाठी पण थँक्यू. आणि मी सर्व व्ह्यूअर्सला रिक्वेस्ट करेल तुम्ही एकदा या, केरळला गेला असेल तरी पण एकदा येऊन खाऊन बघा, बरोबर. एकदा टेस्ट घेऊनच बघाल, आणि एकदा याल तर इकडे परत याल. तुम्ही आलात आमच्या शब्दाला मान देऊन त्याबद्दल तुमचं पण आभार. तुम्हाला पण थँक्यू बोलवल्याबद्दल. आणि महाबली रेस्टॉरंटला परत तुम्ही जर व्हिजिट करताय तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही इथे आला होतात आणि व्हिजिट केलात, आणि तुम्हाला इकडे रेस्टॉरंट कसं वाटलं, जेवण कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि या व्हिडिओला पण लाईक करा. आणि कळव्याला या, नाही आला तरी या कळव्याला. ठाण्याला जाऊ शकता तर कळव्याला पण येऊ शकता. येऊ शकता. बरोबर बोललो ना मी? हां, तर काय जवळच आहे ते. आणि आपल्याला पण विक्रोलीपासून किती 15-20 मिनटात आपण आलो इकडे, बरोबर. तर एकदा नक्की व्हिजिट करा. कधी आला तर बोला पण, आम्ही शुभांगीरच्या व्हिडिओ बघून पण आलो आहे, तर दादांना पण छान वाटेल आणि आम्हाला पण छान वाटेल. आणि तुमचं वेलकम छान वाटलं आणि तुम्हाला थँक्यू. थँक्यू. आपण जसं होमस्टेमधून चेकआउट करतो तसं इकडून वाटतं आहे, पण भरपूर छान वाटलं. जेवण पण एकदम छान, ॲम्बियन्स छान, वातावरण छान. मी बाहेर जाताना पण व्हिडिओ का केला, कारण तुम्हाला पण समजेल बघा केवढी मोकळी जागा आहे. आणि समोर तुम्हाला हायवे पण दिसतंय बघा, सर्व व्यवस्थित बिल्डिंग्स आहेत. आणि बाजूला एक बस स्टँड पण आहे मला वाटतं कसलं तरी. आणि त्यांचं रेस्टॉरंट बघा एकदम छान, एंट्री पण एकदम छान वाटते ना. मी ही मस्त वाटते, एकदम भारी आहे.